गोपी गृहे वर्धनम् मायापूतना जीवतापहरणम् गोवर्धनोद्धारणम् कंसच्छेदनम् कौरवादिहननम् कौटिसुतपालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितम् श्रीकृष्णलीलामृतम् गोपाल कृष्ण भगवान की जय। आता गोकुळामध्ये शुशु लीला सुरू झाल्या आणि पहिली लीला कोणती म्हणता? भव्य स्वरूपा घेऊनी कपटे ती पूतना व्रजी आली। भव्य स्वरूपा घेऊनी कपटे ती पूतना व्रजी आली। व्याली परीस उग्रा ती केवळ मृत्युची स्वय आली। पूतनेनं श्री कृष्णांच्या वधाचा विडा उचलला, गोकुळाकडे प्रयाण केलं। कंस म्हणजे हिंसा करणारा, क्रूर, आणि पूतना म्हणजे जी पवित्र नाही ती। कपटानं स्तनाला विष लावलं आणि कृष्णाला ठार करण्याच्या उद्देशानं ती पूतना नंदाच्या घरी येऊन दाखल झाली। कृष्णांनी तिचं मानस ओळखलं, विषासह प्राण शोषून घेतले। अहो नाथ महाराज म्हणतात, स्वरूपी घडोघडी म्हणे बापा सोडी। कृष्णांनी असं पकडलं, म्हणाले स्वरूपी घडोघडी म्हणे बापा सोडी, कृष्णमुखी कुडी सरती झाली। कृष्णमुखी कुडी सरती झाली बा, सोडी सोडी बा कान्हा, सोडी सोडी बा कान्हा, आक्रंदे पूतना मागुती जनार्दना मी न ये येथे, मागुती जनार्दना मी न ये येथे। मी म्हणे बाळ ताणे, मी म्हणे बाळ ताणे, त्वा शोषिले जीवे प्राणे, मागुती येणे जाणे, खुंटले बापा ऐसा कैसा रे होसी, मी तुझी रे मावशी, ऐसा कैसा रे होसी, मी तुझी रे मावशी, परतूनी गोकुळासी मी न ये बापा। पूतनेला विरोधाभक्तीतून मुक्ती मिळाली। यावेळी बालकृष्णांचं वय किती म्हणता? अहो फक्त 6 दिवसांचं। आता पूतना म्हणजे नेमकं कोण? माझं शास्त्र असं सांगतं, पूतना ही राजा बलीची कन्या रत्नमाला। यज्ञशाळेमध्ये वामन रूपात ज्या वेळेला भगवंतांचं रूप पाहिलं, त्यावेळेला या रत्नमालेच्या मनात विचार आला, यांच्यासारखा पुत्र मला असला पाहिजे। त्या पुत्र स्नेहाचा भाव उत्पन्न झाला आणि मी त्याला स्तनपान करीन, त्याचा मी आनंद घेईन, या विचारामध्ये ही पूतना। अर्थात या बलिराजाची कन्या रत्नमाला, तिनं मनामध्ये ही इच्छा व्यक्त केली, असा मुलगा झाला तर मी स्तनपान करून प्रसन्न होईल। भगवान वामनांनी हा मनोमन हेतू जाणला आणि त्यांनी सांगितलं, द्वापार युगामध्ये ही तुझी इच्छा नक्की पूर्ण होईल। तीच ही पूतना। पूत म्हणजे पवित्र, जे पूत नाही पवित्र नाही ती पूतना। मग पवित्र काय नाही? अज्ञान अविद्या हे पवित्र नाही। या विश्वात ज्ञानासारखं दुसरं पवित्र काही नाही। अहो भगवद्गीतेत सांगतात ना, नाही ज्ञानेन सदृशं पवित्रं मिह विद्यते। ज्ञानासारखं पवित्र दुसरं काही नाही। बर, ही पूतना आली त्या दिवशीची तिथी कोणती होती विचारता? चतुर्दशीची तिथी होती। चतुर्दशी म्हणजे 14। आता बघा, हा 14 जागा जिथे ही पूतना वास करते, राहते। कोणत्या 14? 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि अंतःकरण चतुष्टय, मन बुद्धी चित्त आणि अहंकार। आशान जागी म्हणाले, ही पूतना राहते, नीती आणि धर्म यांनी निषिद्ध ठरवल्यानंतरही जर आपले डोळे पापी नजरेनं पाहत असतील तर समजावं आपल्या डोळ्यात पूतना आली आहे। डोळ्यांनी केलेलं पाप मनात दाखल होतं
आणि मग मग ही पूतना जीवाला त्रास देते. पूतनेनं म्हणे गोकुळातल्या 3 वर्षांच्या आतल्या सगळ्या बालकांना मारलं, याचा अर्थ तरी काय? अहो, जीवनाचे 4 अवस्था सांगून ठेवल्या आहेत. कोणत्या? जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुल्या. पूतना डोळ्यावर स्वार होते. डोळे चंचल, मन चंचल. मग खरंच सांगा, चंचल मन स्वप्न आणि सुषुप्ती यांच्यात अज्ञान निर्माण करत की नाही? म्हणजेच जागृती, स्वप्ने, सुषुप्ती या 3 अवस्थांमधील जीवनात पूतना सतत त्रास देते किंवा जीवाला पूतना मारत असते. 4थ्या अवस्थेतल्या जीवाचा भगवंतांशी संबंध असतो आणि त्यामुळे काय घडतं माहितीये? तेव्हा मात्र पूतना त्रास देऊ शकत नाही. मग अज्ञान पहिल्या 3 अवस्थांमध्येच आहे आणि म्हणूनच ही पूतना 3 वर्ष हे जे दिलंय त्याचा तात्विक अर्थ जागृती, स्वप्ने आणि सुषुप्ती या 3 अवस्थांमधल्या जीवाला ही पूतना त्रास देते. अजून एक चिंतन पहा. जीव सत्व, रज, तम या 3 गुणांमध्ये रमतो, संसार सर्व काही मानतो आणि या मायेत अडकतो आणि मग पूतना त्याला मारते. कथाभाग असा, जेव्हा पूतना गोकुळात आली म्हणे त्यावेळेला नंद मथुरेला गेले होते आणि हो, गाई चरायला गेल्या होत्या. इतकं सगळं असं कसं घडलं? अहो, साधं उदाहरण घ्या. नंद बाबा मथुरेला गेले कशासाठी? तर म्हणाले, या सगळ्या गडबडीत कर भरायचा राहिला, तो त्या राजाला कर भरावा लागतो म्हणून मथुरेमध्ये ते कर भरण्यासाठी गेले. याचा अर्थ असा, गो म्हणजे इंद्रिय आणि गाई या विषयांच्या वनात रमतात म्हणून त्या तिकडे चरायला गेला. आता असं पहा, आपणही सतत म्हणत असतो की नाही, हे हवं, ते हवं, ते हवं, ते हवं, आणि असं हवं हवं म्हणजे नंद मथुरेत जातात, देह सुखात रमतात आणि म्हणून या सगळ्यांचा परिणाम पूतना ही आपल्याकडे वास करायला येते, आपल्याजवळ येते, गोकुळात येते. आपल्यातील पूतना आपण ओळखू शकतो बरे का? कसं? बघा ना, धर्म आणि नीती यांनी जे करू नये असं सांगितलंय ते करू नये, पण आपलं कसं होत नाही, जे खाऊ नको तेच खावंसं वाटतं. पूतना जिभेची तृप्ती समजावी, जिभेवर पूतना आहे याची जाणीव करून घ्यावी. बिभत्स, शृंगारी या गोष्टी ऐकायला आनंद वाटत असेल तर समजावं कानामध्ये पूतना आहे. जो भेटेल तो तुमची स्तुती करतो, तुमच्या मागे तुमची निंदा करतो. आता विचार करा, यांच्या कोणत्या वृत्तीमध्ये पूतना? या सगळ्यांचा विचार करता आपल्याला आत्मपरीक्षणाची संधी आहे बरं. आपल्या आजूबाजूला पूतना कुठे कुठे आहे त्याचा विचार करूया. त्याचा संहार करणं शक्य आहे ते संयमानं, श्रीकृष्ण लीलांच्या चिंतनानं आणि स्मरणपूर्वक नामस्मरणानं, सदाचारानं हे नक्की घडणार आहे. बघू तर या. पूतनेचं शरीर इतकं भयंकर होतं म्हणाले, इतकं लांबरुंद होतं, जेव्हा ती पडली तेव्हा तिचे अवयव दूर दूर विखुरले गेले. जिथे तिचे हात पडले त्या भागाला नाव आहे हतसर. जिथे तिचे केस पडले त्याला म्हणतात अलीगड आणि जिथे गरळ पडली त्याला म्हणतात आग्रा. म्हणजे या सगळ्या लीलांची अनुभूती घेणारी ही भूमी आजही तशीच आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे, मी या पूतनेचा प्रयत्नपूर्वक संहार करावा, कुठे वास्तव्याला आहे याचा विचार व्हावा. यासाठी तर कृष्ण कथा, कृष्ण लीला एवढंच बरं. म्हणूया, गोपाल कृष्ण भगवान की.